तर नमस्कार, कडमेश्वरच्या लोकांसाठी व्हिडिओ आहे हा. तुमच्या जर बुडाले आग नसन लागत का MIDC तुमच्या बरोबर का करत आहे त्याचं जिथं जागतं उदाहरण पहा. हे पाणी किती कार पाणी आहे. आता काही बारिशचं पाणी येऊन नाही राहिलं. हे फक्त इंडस्ट्रीयल पाणी आहे, फक्त कंपन्यांचं पाणी आहे, दुसरं कोणतंच पाणी नाही. पूर्ण जागा आहे काळी काळी झाली आहे. हे बघा, हे असं एवढं केमिकल वालं पाणी आपल्या नदी नाल्यात ते लोक सोडू राहिले. आता कुठचं पाणी येऊ राहिलं? आता काही बारिश आहे? काही आहे नाही. इकडं काही वस्त्या आहे? काहीच नाही, फक्त कंपन्या आहे. आता हे पाणी जाणार आहे थेट लॅब मध्ये. तिथून बघू आपण काय म्हणते तर. आणि याचा वास बहुत बेकार आहे.